पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। माझ्या वरिष्ठांकडून मदत नाही मिळत आहे तुम्ही आणि उद्या लोकांची तक्रार येऊ शकते असं बोला माझी किती वेळ लागतोय दुवा म्हणण्यासाठी मी तयार आहे पण त्यासाठी तुम्ही मदतच घेतली नाही। आता तुमचा केंद्र सरकारचा निगडीत विषय राजेसाहेब सोडे तिथे मंत्री आहेत आपण 5 गोष्टी काही गोष्टी करू शकतो म्हणून सगळ्या जणांनी सगळ्या बाबतीमध्ये अगर एक दुसऱ्याला मदत घेतली नसेल काही लोक आम्ही एक दुसऱ्या संपर्कात आहोत आता मला काय असेल तर जाधवजींशी बोलतो ते मला मदत करतात तसं शेवटी आपण लोकशाहीचे सगळे एक दुसऱ्याच्या मदत करणारे लोक आहोत आपण सगळे जनतेचे सेवक आहोत पण त्याच्यामध्ये अगर आपण एक दुसऱ्याला बोललोच नाही तर मला कसं करणार शेवटी काय होणार लोक मग आता माझ्याकडे चीड दाखवणार ते आता तुमच्यावर राग दाखवणार मग आपण एक दुसऱ्याशी बोलत राहिलो तर मग प्रश्न सुटतोय ना तो सगळा। देवगड तालुक्याची आपत्ती व्यवस्थापन बैठक आज संपन्न झाली आहे जनतेच्या कुठल्या समस्या पुढे आल्यात आणि काय निराकरण होत आहे आज आमचे प्रांताधिकारी आमचे कांदरजींच्या अध्यक्षतेखाली सर्वच खात्याचे सगळे प्रमुख आज एकत्र येऊन एक टीम म्हणून आमच्या ह्या तिन्ही तालुक्यामध्ये जनतेला येणारे जे जे प्रश्न आहेत ते आम्ही कसे सोडवू शकतो त्यासाठी एक दुसऱ्याशी संवाद कशा ठेवू शकतो कोणाच्या काय अडचणी आहेत काही विषय मंत्रालय पातळीचे असतात तेही सोडवायला लागतात आणि त्याची मदत खालती काम करत असताना या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना त्याच्या व्यक्ती होते म्हणून या सगळ्यामध्ये आमची चर्चा व्हावी आमच्याशी बोलणं व्हावं म्हणून त्या दृष्टिकोनातून आज ही बैठक बोलवली होती। सगळ्यांनी आपले आपले प्रश्न मांडलेले आहेत आपला आढावा दिलेला आहे आमचा एवढंच सगळ्या जणांचा प्रयत्न असेल की आमच्या ह्या तिन्ही तालुक्याच्या जनतेची कमीतल्या कमी अडचणी ह्या निमित्ताने यावी त्यांचे जे जे प्रश्न उद्या येऊ शकतील त्याच्यासाठीची तयारी आमची आजपासूनच असावी या दृष्टिकोनातून आज आम्ही बैठक घेतलेली आहे आणि त्याचे परिणाम तुम्हाला त्या त्या विभागाच्या कामकाजामध्ये दिसतील आणि त्या दोन्ही विषयाच्या संदर्भात आज आमची चर्चाही झालेली आहे आणि तुम्ही जी माहिती दिलेली ती योग्य आहे की आपल्या करोड घाटाच्या इकडून येणारे जे काही गटाराचं काम असो खड्ड्याचे काम असो आजही पूर्ण झालेले नाही आहे म्हणून त्याच्याबद्दलचं काय करू शकतो आणि त्याच्यामध्ये बदल कसा होऊ शकतो या बाबतीमध्ये मी स्वतः त्या घाटाला व्हिजिट देणार आहे आणि तिथे काय करू शकतो या दृष्टिकोनातून लक्ष घालणार आहे। ST स्टँडचा जो विषय तुम्ही उल्लेख केलेला आहे त्यासाठी मी DC यांच्याशी बोलून तिकडे खड्डे कसे बुजवू शकतो त्या दृष्टिकोनातून आम्ही उपाययोजना करू। सर नुकताच प्रशासनाने ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणि त्याचप्रमाणे जर आपण बघितलं रस्त्याचे जसं आपण म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा फोंडा घाट असेल किंवा गगनबावडा घाट असेल या दोन्ही घाटांमध्ये जर समजा अशी आपत्ती व्यवस्थापन आपत्तीची व्यवस्था म्हणजे परिस्थिती निर्माण झाली तर काय पाहिजे बघा एक लक्षात घ्या की भुईवाडा घाट आणि फोंडा घाट जो PWDच्या अंतर्गत येतो तिथे काही समस्या राहिलेल्या नाही आहेत तिथे 100% प्रश्न सुटलेले आहेत आणि आम्ही सगळेजण समाधानी आहोत। अडचणीचा विषय आहे तो करूळ घाट आहे त्या संबंधित आमची चर्चाही झालेली आहे ती थोडा तिकडे कामकुचारपणा झालेला आहे अधिकाऱ्यांनी जी 100% आम्हाला जी अपेक्षा पाहिजे ती पूर्ण केलेली नाही आहे म्हणून त्यावर आम्हाला लक्ष घालण्याची गरज आहे आणि त्याचीच तयारी आम्ही लोकांनी केली आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये दिसतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।